बिटवीन ट्रिग्नोमेट्रिक रेशोज हे आपण ऑलरेडी त्या रेशोजचे डिफाईन केले होते, त्यावरून अभ्यासले होते. साइन ए इज नथिंग बट 1 अपॉन कोसेक ए. कोसेक ए इज नथिंग बट 1 अपॉन साइन ए. दॅट इज साइन ए इज द रेसिप्रोकल ऑफ कोसेक ए अँड कोसेक ए इज द रेसिप्रोकल ऑफ साइन ए. हे आपण शिकलो होतो 10th मध्ये. सेकंड इज cos A is the reciprocal of sec A. Sec A is the reciprocal of cos A. That is cos A is equal to 1 by sec A or sec A is equal to 1 by cos A. Next is tan A is equals to 1 by cot A or cot A is nothing but 1 upon tan A. So these are the formulas for reciprocal here. Now the next is tan A. Tan A is nothing but sin A upon cos A. Tan A is nothing but sin A upon cos A. Cot A. Cot A is nothing but cos A upon sin A. That is cot is expressed in terms of cos and sin. Here tan is expressed in terms of sin and cos by tan A is equal to sin A by cos A. Cot A is equal to cos A by sin A. So these are the interrelation between the trigonometric ratios. विद्यार्थी मित्रांनो, आपण काय बघितलं? इंटररिलेशन बिटवीन द ट्रिग्नोमेट्रिकल रेशोज. आता पुढे बघूया ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज. आता बघा, ट्रिग्नोमेट्रिकल आयडेंटिटीज तुम्ही जी लर्न केली होती 10th मध्ये, तीच मी पुन्हा इथे एक रिव्हिजन म्हणून घेतलेली आहे. ती आपल्याला उदाहरण सोडवताना लागतात. द फर्स्ट ट्रिग्नोमेट्रिकल आयडेंटिटी इज साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर इज इक्वल टू 1 असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकतात. सेकंड ट्रिग्नोमेट्रिकल आयडेंटिटी इज 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा. याला तुम्ही रीड करून लक्षात ठेवू शकतात. 1 प्लस टॅन स्क्वेअर इज इक्वल टू सेक स्क्वेअर. Now the third trigonometrical identity is 1 plus cot square theta is equal to cosec square theta. याला तुम्ही लक्षात ठेवू शकतात. 1 plus cot square is equal to cosec square. या पद्धतीने ते रिमेंबर तुम्हाला ठेवता येईल. Now the next is standard values of trigonometric functions. ट्रिग्नोमेट्रिक जे फंक्शन्स आहेत त्यांना त्यांच्या स्टँडर्ड व्हॅल्यूज असतात. म्हणजे अँगल जे आपण मेजर करतो डिग्रीमध्ये, 0 डिग्री असेल, 30 डिग्री, 45 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री, पुढे 120 डिग्री, 150 डिग्री किंवा 180 डिग्री, हे स्टँडर्ड अँगल्स जे आहे त्यांच्या व्हॅल्यूज ओरली तुम्हाला रिमेंबर झाल्या पाहिजे किंवा सांगता आल्या पाहिजे. तर स्टँडर्ड व्हॅल्यूज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स पुढे बघूया. हे तुमच्या 10th स्टँडर्डमध्ये ऑलरेडी झालेलं आहे. तर बघा काय, इथे रेशो दिलेले आहेत सगळे. साइन रेशो, कॉस रेशो, टॅन, कोसेक, सेक आणि कॉट रेशो. आणि इकडे अँगल्स दाखवलेले आहेत त्यांचे. स्टँडर्ड अँगल किती डिग्री घेतले आपण? 0 डिग्री आहे, 30 डिग्री, 45 डिग्री, 60 डिग्री आणि 90 डिग्री. तर आता हे जे आहे यांच्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या तुमच्या ऑलरेडी झालेल्या होत्या. त्या कोणत्या कोणत्या होत्या बघा. साइन 0 डिग्री, साइन ऑफ 0 डिग्री काय आहे तो 0. साइन ऑफ 30 डिग्री इज इक्वल टू 1/2. साइन ऑफ 45 डिग्री इज इक्वल टू 1/√2. साइन ऑफ 60 डिग्री इज इक्वल टू √3 डिवायडेड बाय 2. साइन ऑफ 90 डिग्री इज इक्वल्स टू काय येतं 1. सिमिलरली कॉस ऑफ 0 डिग्री इज इक्वल्स टू 1. कॉस ऑफ 30 डिग्री इज इक्वल्स टू काय येतं √3/2. कॉस ऑफ 45 डिग्री इज इक्वल्स टू 1/√2. त्यानंतर कॉस ऑफ 60 डिग्री इज इक्वल्स टू 1/2. सिमिलरली कॉस ऑफ 90 डिग्री इज इक्वल्स टू 0. तर या पद्धतीने या ठिकाणी साइन आहे, कॉस आहे, त्यानंतर टॅन बघा. टॅन काय दिलेला आहे? टॅन इज इक्वल टू, टॅन अँगल्स बघा काय, 0 डिग्री 0 येतो, 30 डिग्री टॅन काय येतो 1/√3. तर या सगळ्या व्हॅल्यूज तुमच्या लर्न झाल्या पाहिजे. त्याच्यासाठी पण शॉर्टकट ट्रिक आहे जी मी पुढे नंतर घेईल. त्यामध्ये या सगळ्या व्हॅल्यूज तुम्हाला लक्षात असल्या पाहिजे. ते तुम्हाला एक्झाम्पल सोडवताना लागतात. म्हणून ते स्टँडर्ड व्हॅल्यूज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स हा पॉईंट घेतलेला आहे. तुम्ही ते लिहून घेऊ शकतात वहीवर, कारण ते फार महत्त्वाचं आहे. ते तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व करताना लागतं. नाउ द नेक्स्ट पॉईंट इज, आता ह्या ज्या आहेत या व्हॅल्यूज कशा काढल्या त्याच्यासाठी शॉर्टकट ट्रिक ही दिलेली आहे. तर या लिंकवरून तुम्ही शॉर्टकट ट्रिक्स या बघू शकतात.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ट्रिग्नोमेट्रिक रेशो स्टँडर्ड अँगलसाठी टेबल त्याचा कसा तयार करतात हे शिकणार आहोत. त्याच्यासाठी एक शॉर्टकट ट्रिक आहे. त्याच्या मदतीने तुम्ही त्या ठिकाणी स्टँडर्ड अँगलसाठी या ठिकाणी ट्रिग्नोमेट्रिक रेशोजच्या व्हॅल्यूज काय येतील तो टेबल लक्षात ठेवू शकतात. सगळ्यात आधी अँगल्स इकडे मी लिहून घेतो आहे. ठीक आहे, अँगल्स कोणकोणते आहेत? 0 डिग्री स्टँडर्ड अँगल लिहितो मी, 30 डिग्री, नेक्स्ट वन इज 45 डिग्री, नेक्स्ट वन इज 60 डिग्री अँड 90 डिग्री. 0 डिग्री, 30 डिग्री, 45 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री हे स्टँडर्ड अँगल्स आहेत. ट्रिग्नोमेट्रिक रेशोज या साईडला मी लिहून घेतो आहे. ट्रिग्नोमेट्रिकल रेशोज कोणकोणते असतात? साईन रेशो असतो, कॉस रेशो असतो, टॅन रेशो असतो, कॉट, त्यानंतर सेक आणि कोसेक. तर ह्या ट्रिग्नोमेट्रिकल रेशोजच्या काय काय कशा व्हॅल्यूज काढतात हे आपण आज शॉर्टकटली शिकणार आहोत. उदाहरणार्थ साईन 0 डिग्री ते काय निघतो ते बघणार आहोत. साईन 30 डिग्री काय निघणार आहे ते इथे बघणार आहोत. त्याच्यासाठी काय केलं मी, सगळ्यात आधी डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे नंबरिंग केली. नंबरिंग करताना 0 पासून स्टार्टिंग केलेली आहे. म्हणजे हा 0 डिग्री जो आहे तिथून नंबरिंग केली, याला नंबर दिला 0, 30 डिग्रीला 1, 45 डिग्रीला काय 2, 60 डिग्रीला 3 आणि 90 डिग्रीला 4. सो वी टेक नंबरिंग फ्रॉम 0 to 4 फ्रॉम 0 डिग्री अप टू द 90 डिग्री. याप्रमाणे मी ते अँगल्स या ठिकाणी घेतले, त्यानंतर त्याला नंबरिंग केली. आता शेवटचा नंबर 4 आहे म्हणून डिवाइड बोथ साईड्स बाय काय केलं 4. याच्यानंतर पुढची स्टेप काय घेतली, दोघी साईड्सला 4ने प्रत्येक अंकाला डिवाइड केलं. डिवाइड 4 बाय 4, 4 बाय 4 काय आला 1. इथे आला 3 डिवायडेड बाय 4, इथे आला 2 डिवायडेड बाय 4, इथे आला 1 डिवायडेड बाय 4 आणि इथे आला 0 डिवायडेड बाय 4. यू नो दॅट 0 डिवायडेड बाय 4 इज इक्वल्स टू 0. इक्वल टू काय 0. 1 बाय 4, 2 बाय 4. 2 बाय 4मध्ये काय झालं, 2 1 जा 2, 2 2 जा 4. या पद्धतीने डिव्हिजन केली. नाऊ टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड्स त्यानंतर केलं अँड वी गेट द स्टँडर्ड व्हॅल्यूज ऑफ साईन. स्क्वेअर रूट ऑफ 0 बाय 4 किंवा 0 घेतलं तर 0चे स्क्वेअर रूट 0 येतं. त्यानंतर 1 बाय 4चे पुन्हा इथे स्क्वेअर रूट घ्यावं लागलं. 1चे स्क्वेअर रूट आलं 1, 4चे स्क्वेअर रूट काय आलं 2. दिस शोज दॅट साईन 30 डिग्री व्हॅल्यू इज 1 बाय 2 लाईक दिस. 1 बाय 2चे स्क्वेअर रूट घेतलं, पुन्हा टेकिंग स्क्वेअर रूट. 1चे स्क्वेअर रूट काय येतं 1, 2चे स्क्वेअर रूट निघत नाही, पॉईंटमध्ये येईल म्हणून ॲज इट इज रूट 2 लिहिलेला आहे. 3 बाय 4च्या पुन्हा या ठिकाणी असं स्क्वेअर रूट घेतलेलं आहे. 3चा स्क्वेअर रूट काय येतो रूट 3, तो ओरली काढता येणार नाही. 4चे स्क्वेअर रूट ओरली काय येईल 2, बिकॉज 2 स्क्वेअर इज 4. पुन्हा या 4 बाय 4चे स्क्वेअर रूट काढले म्हणजेच 1चे स्क्वेअर रूट. 1चे स्क्वेअर रूट काय येतं 1. सो लाईक दिस वी गेट द साईन रेशोज and its values. That is sin of 30 degree is 1 by 2, sin of 45 degree is 1 by root 2, sin of 60 degree is root 3 by 2, sin of 90 degree is 1. आता कॉस रेशोज मिळवण्यासाठी काय केलं, हे ट्रिग्नोमेट्रिकल रेशोज उलट लिहिलेले आहेत. म्हणजे शेवटची व्हॅल्यू आधी लिहिली जाईल याप्रमाणे. म्हणजे हा शेवटचा 1 जो आहे तो इथे लिहिला, म्हणजे कॉस ऑफ 0 डिग्री 1 येतो याप्रमाणे. रूट 3 by 2 लिहिला, त्यानंतर 1 by root 2, नंतर 1 by 2 आणि शेवटी 0. या पद्धतीने ते रिव्हर्स करून लिहिले. त्यामुळे काय झालं 0 डिग्री म्हणजे कॉस ऑफ 0 डिग्रीची किंमत काय ते 1. कॉस ऑफ 30 डिग्री विचारलं तर काय येईल रूट 3 by 2. कॉस ऑफ समजा मी 60 डिग्री काढतोय, व्हॅल्यू काय येईल 1 by 2. सो लाईक दिस वी गेट द कोसाइन रेशो फॉर दिस डिफरंट स्टँडर्ड अँगल्स. आता टॅन रेशो मी काढतोय. टॅन रेशो कसा काढणार, यू नो दॅट टॅन इज नथिंग बट साईन डिवायडेड बाय कॉस. म्हणजे या दोघांचे डिवायडेशन, म्हणजे या दोघं अंकांचं असं डिवायडेशन होणार आहे. मग आता काय झाला, टॅन 0 डिग्री काढताना 0 डिवायडेड बाय 1, 0 अपॉन 1 काय येतो 0. या दोघांचे डिवायडेशन करताना काय झाला, डिवाइड 2 गेट कॅन्सल, म्हणजे 1 अपॉन रूट 3 तो लिहिला 1 बाय रूट 3. या पद्धतीने 1 बाय रूट 2 अपॉन 1 बाय रूट 2 सेम क्वांटिटी असल्यामुळे उत्तर काय मिळालं 1. पुन्हा इथे 2 डिवाइड कॅन्सल, रूट 3 डिवायडेड बाय 1, रूट 3 डिवायडेड बाय 1 इज रूट 3. इथे काय झालं, हा 1 डिवायडेड बाय 0 झाला. आणि 1 बाय 0ने डिवाइड करता येत नाही. जर तुम्ही कॅल्क्युलेटरने केलं तर ते नॉट डिफाईन दाखवेल किंवा सिंटॅक्स एरर दाखवेल किंवा मॅथ एरर. म्हणून 1 अपॉन 0ला आपण काय म्हणतोय नॉट डिफाईन.
नॉट डिफाईन म्हणजे काय, त्याला इन्फिनिटी असं म्हणतात, याला इन्फिनिटी असं म्हणतात, म्हणजे नॉट डिफाईन. इनफायनाईट म्हणजे काय, असा अंक जो आपण स्वतः काउंट करू शकत नाही किंवा मोजता येणार नाही, आणि म्हणून त्याला 1/0 इन्फिनिटी म्हणजे नॉट डिफाईन म्हटलेले. आता कॉटला तसंच करणार, जसं साईन रेशो मिळाला आपल्याला आणि कॉस काढताना आपण उलट अंक केले होते, तसं टॅन मिळाल्यानंतर त्याला उलट करतोय कॉटसाठी, म्हणजे हा नॉट डिफाईन आधी येणार, त्यानंतर √3, त्यानंतर 1, त्यानंतर 1/√3 आणि शेवटी हा 0. याप्रमाणे मला कॉट रेशोज मिळाले. म्हणजे कॉट ऑफ 0 डिग्री जर विचारलं तर कॉट ऑफ 0 डिग्री इन्फिनिटी येतं, कॉट ऑफ 30 डिग्री इज √3, कॉट ऑफ 45 डिग्री इज 1, लाईक दिस. आता सेक रेशो काढायचं आहे आपल्याला. सेक रेशो काढण्यासाठी कॉसला या ठिकाणी आपण रिव्हर्स करतोय, म्हणजे 1/cos, रेसिप्रोकल ऑफ कॉस इज सेक हिअर, तर 1च्या रेसिप्रोकल 1च येतो, म्हणजे न्यूमरेटर डिनॉमिनेटरला लिहिला जाईल, डिनॉमिनेटर न्यूमरेटरला लिहिला जाईल कॉस रेशोचा, तर मग तो सेक मिळेल. आता कॉस रेशोचा 1च्या रेसिप्रोकल 1 आला, √3/2च्या रेसिप्रोकल घेताना 2/√3 लिहिला जाईल, 2/√3, ठीक आहे. 1/√2च्या रेसिप्रोकल √2/1 म्हणजेच √2 लिहू शकतात. त्यानंतर हा 1/2च्या रेसिप्रोकल 2/1 म्हणजेच 2 येईल. 1/0, 1/0च्या रेसिप्रोकल काय येईल, 0/1, आणि म्हणून इथे 0/1. आता या ठिकाणी हा जो कॉस आहे, कॉसमध्ये हा 0च्या रेसिप्रोकल मी घेतोय, बरोबर. मग 0च्या रेसिप्रोकल घेताना काय झालं, हा 0ला आपण 0/5 लिहू शकतो, म्हणजे 0/5 0 झाला, आणि याच्या ज्यावेळेस तुम्ही रेसिप्रोकल घेणार त्यावेळेस 5/0 येईल. 5/0 म्हणजे जसा 1/0 आहे तसा, तर तो नॉट डिफाईन झाला. तसा 5/0 काय येणार, नॉट डिफाईन म्हणजे इनफायनाईट, आणि म्हणून ही व्हॅल्यू इनफायनाईट आलेली आहे. तर कॉसच्या मध्ये 0च्या रेसिप्रोकल समथिंग/0 आला म्हणजेच इन्फिनिटी, म्हणून इन्फिनिटी नॉट डिफाईन घेतलेला आहे. कोसेक काढताना रिव्हर्स व्हॅल्यू करायच्या, म्हणजे हा इन्फिनिटी आधी येणार, मग हा 2, त्यानंतर हा √2, नंतर 2/√3 आणि फायनली दिस 1. म्हणजे जे आपल्याला कोसेक 0 डिग्री काय मिळतो, इनफायनाईट म्हणजे नॉट डिफाईन. कोसेक ऑफ 30 डिग्री काय येतो, 2. कोसेक ऑफ 45 डिग्री काय येतो, √2. कोसेक ऑफ 60 डिग्री काय येतो, 2/√3. सो लाईक दिस we find out all the trigonometric ratios values for the standard angle. Which are the standard angle? 0 डिग्री, 30 डिग्री, 45 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री. तर हे सगळे स्टँडर्ड अँगल आहेत. समजा तुम्हाला हे स्टँडर्ड अँगल जे आहे ते डिग्रीचे रॅडियनमध्ये लिहायचे असेल तर 0 डिग्रीलाच आपण 0 रॅडियन असं म्हणत असतो. 30 डिग्री म्हणजे किती, π/6 रॅडियन, हे लक्षात ठेवायचं. 45 डिग्री म्हणजे किती रॅडियन, π/4 रॅडियन. 60 डिग्री म्हणजे काय, π/3 रॅडियन. त्यानंतर 90 डिग्री म्हणजे किती रॅडियन, π/2 रॅडियन. याचा अर्थ असं झाला, समजा तुम्ही साईन ऑफ π/6 काढत असाल, π/6 म्हणजे किती डिग्री, 30 डिग्री, तर साईन π/6ची व्हॅल्यू येते 1/2. सिमिलरली समजा तुम्ही काढत असाल कॉस π/3, π/3 म्हणजे किती डिग्री, 60 डिग्री. कॉस 60 डिग्री काय येतो, 1/2 म्हणजे 1/2 ही व्हॅल्यू त्याची लिहिता येते. सो लाईक दिस, by shortcut you can easily find out all the trigonometrical ratios values of that standard angles. Thank you for watching. Subscribe, like and share my channel.